हॅलो फ्रेंड्स, मी शीतल पटवर्धन. आपलं शीतल्स कुकरीमध्ये मनापासून स्वागत आहे. रत्नागिरीला माझे क्लासेस आहेत. मी आज जवळजवळ 20 वर्ष कुकिंगचे क्लासेस घेते. आज मी तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने मंचाव सूप कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर पाहूया. आता गॅस चालू केलेला आहे. पॅनमध्ये तेल आपण टाकलेले. आता आपण ह्याच्यासाठी काय इन्ग्रेडियंट्स टाकणार ते बघूया. हिरव्या मिरचीचे तुकडे, काळी मिरी पावडर, गार्निशिंगसाठी आपल्याला कांद्याची पात, लसूण पेस्ट, आलं, मीठ, रेड चिली सॉस, अजिनोमोटो, सोया सॉस आणि व्हिनेगर, 1 कप पाणी आणि व्हेजिटेबल्स, कोबी आणि गाजर आणि कॉर्नफ्लोअरची पेस्ट आपल्याला लागणार आहे. आता तेल तापलेलं आहे, त्याच्या मी हिरव्या मिरचीचे तुकडे टाकतो. त्याच्यानंतर आलं, लसूण बारीक हे आपण परतून घेऊया आणि हे झाल्यानंतर आपल्याला भाज्या घालायच्या. आता मी कोबी घालते त्याच्यामध्ये. कोबी पातळ भाजून घ्यायचा. गाजर अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. थोडंसं आपण परतून घेऊया आणि ते परतून झालं की आपण अजिनोमोटो लगेच घालणार. अजिनोमोटो घालून झाले. झाल्यानंतर 1 कप पाणी घालायचं आणि आता एका पाण्यामध्येच आपण सॉसेस घालतोय. या पाण्यामध्ये मी घालणार आहे मीठ, त्याच्यानंतर सोया सॉस, व्हिनेगर, रेड चिली सॉस, आणि मीठ. हे सगळं आपण आता घालून झालेलं आहे आणि ह्याला आपल्याला आता कॉर्नफ्लोअरची पेस्ट करून लावायची. कॉर्नफ्लोअरची पेस्ट आता मी लावतो. कॉर्नफ्लोअरची पेस्ट एकदम टाकायची नाहीये, हळूहळू टाकायची म्हणजे त्याच्यामध्ये गोळी होते. आपले सगळे पदार्थ घालून झालेले आहेत. जरा 2 मिनिटं उकळलं की हे सूप तयार. आता हे साधारण आपल्याला 1 पाऊल तयार होतो, म्हणजे एका माणसाचा